राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार हसन मुश्रीफ यांच्या घरावर ईडीची पुन्हा धाड, तब्बल 9.5 तास चौकशी, कारवाई विरोधात मुश्रीफ समर्थकांचा संताप, ईडी चले जाऊच्या घोषणा। यात्रेला निघालेल्या कुटुंबावर काळाचा घाला, कराड चांदोली मार्गावर रिक्षा आणि ट्रॅक्टरच्या धडकेत शाहूवाडी तालुक्यातील पणुंद्रे गावातील एकाच कुटुंबातील तिघे ठार। खाकी पुन्हा डागाळली, आर्थिक फसवणुकीच्या गुन्ह्यात 8 लाख रुपयांची लाच घेताना जुना राजवाडा पोलीस ठाण्याचा सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि कॉन्स्टेबल लाचलुचपतच्या जाळ्यात। पोलीस पाटलांचं मानधन वाढवा, काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांची विधान परिषदेत मागणी, जुन्या पेन्शनसह वीज दरवाढीबाबतही आमदार पाटील यांनी उपस्थित केले प्रश्न। आणि संयुक्त बुधवारपेठ संघावर विजय मिळवत खंडोबा तालीम मंडळाचा कोल्हापूर महापालिका फुटबॉल चषक स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश।